ಜೇಸು ಕ್ರಿಸ್ತ ತೈ ಮಗಳು ಭವಾನು ಆಣೆ ಬೈನಿನು ಕಾರ್ಮೇಲ್ ಕಿರಣ್ ದೇವಾಚ ಉತ್ತರಾಚ ನಿಯಾಳಕ್ಕೆ ತುಮಕ ಹಾಂ ಸ್ವಾಗತ ಆಶೇತ ದೇವರು ದೇಸ್ ದೇವ್ ಆಣೆ ಸೋಮ್ಯಾಚಿ ಧಾರಾಳ ಆಶೀರ್ವಾದ ಆಣೆ ಬಾಳಕದಿ ಆಶೀರ್ವಾದ ತುಮಚೆ ಸದಾ ಸಾಸೂನ್ ದಿ ಮನು ಹಾಂ ಪ್ರತ್ಯೇಕ ರೀತಿನ ಮಾಗತ ದೇವಾಚೆ ಆಮೇ ಉತ್ತರ ಐಕವ್ಯಾ ಸಲುಕಾನ್ ಬರೆಯಲ್ಯಾ ಬಾರಾವ್ಯಾ ಅಧ್ಯಾಯಂತ್ಲೆ ಆಯ್ಚೆ ವಾಸಪ ಯಾ ಆಯ್ಚ ನಿಯಾಳಕ್ಕೆ ವಾಸಪ ವಿಂಚ್ಲಾ ಹಾಂ ಸಂಸಾರಕ್ಕೆ ಉಜೋಲಾಂಕ ಆಯ್ಲಾ ಆಣಿ ತೋ ಆತಾಸ ಪೆಟ್ಟಲ್ಲೋ ಮಕ್ಕ ಜಾಯ್ ಹೆ ಶಿವಾಯ ಏರ್ ಕಿತೆ ಆಶಾ ಮಕ್ಕ ಆಶೇತ ಏಕ ಸ್ಥಾನ ಹಾವೇ ಘೆವಚೆ ಆಸಾ ಆಣಿ ತೆ ಘೇತಾ ಪರ್ಯಾನ ಮಕ್ಕ ಜೀವಾನ ಜೀವನಾ ಸಂಸಾರ ಸಮಾಧಾನ ಹಾಡೋಂಕ ಹಾಂ ಆಯ್ಲಾ ಮುನ್ನು ತುಮಿ ಚಿಂತಾತ್ವೇ ಸಮಾಧಾನ ನೈ ಹಾಂ ತುಮಕ ಸಾಂಗ್ತಾ ತುಮಚೆ ಮದೆ ವೆಗ್ಲ ಸರ್ಗಾಲೋಂಕು ಹಾಂ ಆಯ್ಲಾ ಯಾ ಫುಡ ಎಕಾಸ್ ಕುಟುಂಬಂತ ಪಾಂಚ ಜನಾ ಮದೇ ಅಶೆ ವಾಂಟೆ ಜಾತಲೆ ತೇಗ ದೋಗಾಚೇರ್ ಆಣಿ ದೋಗ ತೇಗಾಚೇರ್ ಆಡ್ ರಾವತಲೆ ಬಾಪೈ ಪುತಾಚೇರ್ ಆಣಿ ಪೂತ್ ಬಾಪೈಚೇರ್ ಆವೈ ಧುವೇಚೇರ್ ಆಣಿ ಧು ಆವೈಚೇರ್ ಮಾಯ ಸುನೇಚೇರ್ ಆಣಿ ಸುನು ಮಾಯಂಚೇರ್ ಆಡ್ ರಾವತಲೆ ದೇವಾಚೆ ಉತ್ತರ ಹೇ ವಕನಿ ತುಕಾ ಕ್ರಿಸ್ತ ಜೇಸು ಕ್ರಿಸ್ತ ತೈ ಮೊಗಾಳ ಭಾವ ಬನಿನೋ ಸೋಮ್ಯಾಚಿ ಆಜ್ ಈ ಉತ್ತರ ಐಕತನಾ ಆಮ್ಯಾ ಮತಿಂತ ಸ್ವಾಭಾವಿಕ ಮನುಷ್ಯನ ಚಿಂತಿಸ್ಯಾ ಪ್ರಮಾಣೆ ಏಕ ಸ್ವಾಭಾವಿಕ ಮನುಷ್ಯನ ಚಿಂತಿಸ್ಯಾ ಪ್ರಮಾಣೆ ಕಿತೆ ಸ್ವಾಮಿಗಾಯಿ ವೆಗ್ಲ ಸರ ಕಾರಣ ಕರ್ತಾಗೆ ಸ್ವಮಧನ ಸೋ ರಾಯ ಮುನ್ ನಾವಡ್ಲು ಜೇಸು ಕ್ರಿಸ್ತ ಕಿತ್ಯಾಕ ಯಾ ಪ್ರಮಾಣೆ ಉಲೇತಾ ಊಜೊ ಗಲುಂಗಾಯಿಲ್ಲ ಸ್ವಮಧಾನ ನೈ ತುಮಚೆ ಮದೆ ವೆಗ್ಲ ಸರ ಅಡೋಂಗಾಯಿಲ್ಲ ಕಿತ್ಯಾಕ ಯಾ ನಮ್ಮನೆ ಉಲೇತಾ ಮೊಗಾಳ ಭಾವನೇನು ಪವಿತ್ ಬೈಬಲ್ ಅಂತ ಥೋಡೆ ವಸ್ತು ಥೋಡೆ ಸಂಕ್ತಿಯು ವಾಪರ್ಲ್ಯಾತ್ ಸಾಂಕೇತಿಕ ರೀತಿಯನ್ನು ವಾಪರ್ಲ್ಯಾತ್ ಆಣಿ ಏಕ್ ಪುಟಿ ಏಕ್ ವಸ್ತು ಜಂಬರು ಏಕ್ ಸನ್ನಿವೇಶ ಜಂಬರು ಜೈತೆ ಅರ್ಥ ದಿತ್ತಾ ಅವಳು ಆಯ್ಚ ಆಮಿ ವಾಂಜಲಂತ ಆಮಿ ಆಯ್ಕರೆ ಅವನು ಸಂಸಾರಕ್ಕ ಊಜೋಲ ಅವನು ಕೈಲ ಆಣಿ ಯಾ ಶಬ್ದಚೇರ ಯಾ ವಾಕ್ಯಚೇರ ಆಜ್ ಮುಜೊ ನಿಯಾಳ ಜಾವನ್ ಆಸಾ ತರ್ ಮೊಗಾಳ ಬಾಬರಿನೋ ಪವಿತ್ ಪುಸ್ತಕ ಅಂತ ಪವಿತ್ ಪುಸ್ತಕನ ಊಜ್ಯಾಕ ಜಾಯ್ತೋ ಅರ್ಥ ಆಸಾ ಏಕ ಊಜೊ ಸಾಂಕೇತಿಕ ರೀತಿನ ಜಾಯ್ತೆ ರೀತಿನ ವಾಪರ್ಲು ಜಾವನ್ ಆಸಾ ಪಳೆಯಾ ಸೊದೋಮು ಆಣಿ ಘೋಮಾರ ಮಳ್ಳ ಶಹರಾಕ ದೇವು ಊಜಾಸೊ ಪಾವಸಾನ ನಾಶ ಕರ್ತಾ ಪಳೆಯಾ ಊಜೊ ಏಕ ದೆಸ್ ಪಟಸೋ ಏಕ ನಾಶ ಆಸೋ ಏಕ ಸಂಕೇತ ಫೈರ್ ಈಸ್ ಅ ಸೈನ್ ಆಫ್ ಡಿವಾಸ್ಟೇಷನ್ ಡಿಸ್ಟ್ರಾಕ್ಷನ್ ಏಕ ನಾಶ ಆಸೋ ಸಂಕೇತ ಆಣಿ ತೊಸು ತೆ ಜಲ್ಚಾ ಊಜಾಚಾ ಭೋಲೆ ಅಮುಕಾಂತ ದೇವಾನ ಮೊಯ್ಜೆ ಕಾಪೇಲೆ ಏಕ ಮುಖ್ಯಲಿ ಜಾವನು ಇಸ್ರಾಯೇಲ್ ಗರಾಂಕ ಈಜಿಪ್ತಾಚ ಗುಲಾಂಪನಂತ್ಲು ಸುಟೋಂಕು ಏಕ ಮುಖ್ಯಲಿ ಜಾವನು ದೇವಾನ ಮೊಯ್ಜೆಕ ಅಪೈಲೆ ಜಲ್ಚಾ ಊಜಾಚಾ ಭೋಲೆ ಅಮುಕಾಂತ ಊಜೊ ಜಾವನ್ ಆಸಾ ಏಕ ಅಪೋನ್ಯಾಕ ವಾಪರ್ಲೋ ಏಕ ವಿಷಯ ಆಣಿ ತೆಸ್ ಊಜಾ ಮುಖಾಂತ ಎಲಿಯಾ ಪ್ರವಾದಿ ಏಕ ನಿಜಾ ದೇವಾಕ ಸಾಕ್ಷಿ ದಿತ್ತಾ ಜನ್ನ ಬಾಲ ಪ್ರವಾದಿ ಆಣಿ ಎಲಿಯಾ ಪ್ರವಾದಿ ಮದೇ ಏಕ ಜೂಜು ಮಂಟ ನೀಜ್ ಬಾಲ ನೀಜ್ ದೇವ್ಗಿ ಯಾ ಎಲಿಯಾ ಪ್ರವಾದಿನ ಪತಿಲೋ ದೇವ್ ನೀಜ್ಗಿ ಮುಳ್ಳೈತ ಏಕ ವಾದ ವಿವಾದ ಜಗಡೆ ಜಾವನ್ ಅಸ್ತನ ಎಲಿಯಾ ಪ್ರವಾದಿ ಸ್ವರ್ಗ ವೈಲೋ ಊಸೋ ಅನ್ನ ದೇವಾಕ ಏಕ ನಿಜಾ ದೇವ ಸಾಕ್ಷಿತ ಊಜೋ ಸಾಕ್ಷಿ ದೇವ್ಗೆ ಏಕ ಸಂಕೇತ ಆಣಿ ಆಮ್ಕ ಗೊತ್ತಾ ತೇಗ ಜನ ಜಲ್ಚಾ ಊಜಾ ಅಂತ ಲಾಸೋನ್ ಅಸಲ್ಲೆ ಪೂನು ತಂಗ ಕಿತೇ ಬಾಧಕ ಯೋನ ಆಣಿ ಐಜಾಯ ಅಪ್ರಾವಧಿ ಮಂಟ ಆಮೇ ಊಜಾ ಅಸ್ಲ್ಯಾರಿ ದೇವು ಆಮ್ಕ ಸಂರಕ್ಷಣ ದಿತ್ತ ಪಳ್ಯಾ ಊಜೊ ಏಕ ಸಂರಕ್ಷಣ ದಿತ್ತ ಆಮ್ಕ ಕಿತೇಸ್ ಬಾಧ ಕಣ್ಣ ಏಕ ಸಂಕೇತ ಸಂರಕ್ಷಣ ಊಜೊ ಆಣಿಕಿ ಜನ್ನ ಇಸ್ರಾಯೇಲ್ ಪೋರ್ಸಾ ಈಜಿಪ್ತ ತಾನು ಮರುಭೂಮಿ ಕೈಲೆ ಆಣಿ ತ್ಯ ಮರುಭೂಮಿ ತಾನು ಬಸೇಲೆ ಗಾವಗೆ ತಸನ ದೇವು ಊಜಾಸೋ ಕಂಬೋಸಾವನು ತಂಚ ಸಂಗತ ಸಾ ಆಣಿ ಊಜಾಸೋ ಕಂಬೋಸವನ ಸಾ ಏಕ ಸಂಕೇತ ಊಜದವನ ಸಾ ಏಕ ಸಂಕೇತ ದೇವಾಚೆ ಹಜೀರ್ಪಣ ಆ ತಿದ್ಲೆನ್ಸ್ ನೀ ನೋವ್ಯಾಸಲ್ಯಾಂತ ಆಮಿ ಆಯ್ಕತಾ ಸ್ಥಾನಿಕ ಸೋ ಮುಂಟಾ ಅವನು ತುಮಕ ಉತ್ಕಾನ್ ಸ್ಥಾನ ದಿತ್ತಾ ಪುನಃ ಮುಜಾ ಪಟ್ಲೇನೆ ಸೋ ಮುಜಾ ಪಟ್ಲ ಜೇಸು ಕ್ರಿಸ್ತ ತುಮಕ ಉತ್ಕಾನ್ ಆಣಿ ಊಜಾನ್ ಸ್ಥಾನ ದಿತ್ತಲೋ ಆಣಿ ಆಣಿ ಏ ಪ್ರವಾದ ಪೋನು ಸಂಸುಮಾವಚೆ ಏ ಪ್ರವಾದ ಪೋನು ಘಡ್ತಾ ಆಣಿ ಊಜಾಚಾ ಜಿಬೇಚ ಮುಖಾಂತ ಪೋವಿತತ್ಮೋ ಅಪೋಸ್ತಲಂಚೇರ್ ಯೇತಾ ಆಣಿ ಅಶೇ ತೆ ಅಪೋಸ್ತಲಂಚೆ ಜೀವಿತ ಯಾ ತಂಚೆ ಜೀವಿತ ಏಕ ದುಸ್ರಿ ದಿಶಾ ಘೇತಾ
तर मोगाळ भाव भयणो, सुमी कित्याक आज अशें म्हणटा, हांव संवसाराक उजो लावंक आयलां आनी तूं म्हाका आतांच पेटलो जाय, ह्या उतराचो अर्थ कितें आमी समजून घेवया. जेन्ना सोमी ह्या संवसाराक उजो लावंक आयला म्हणटा, सोम्याचो उजो नासाचो उजो न्ही, सोम्याचो उजो ह्या कितें पाड करचो न्ही, पूण सोम्याचो उजो मोगाचो उजो. आनी जेन्ना सोमी जेजू क्रिस्त मोगाचो उजो पेटोवंक आशेता आनी तो तक्षणां पेटोवंक आशेता, कित्याक म्हळ्यार सोमी जेजू आयलो मोगाचें राज परगट करच्याक. पत्की जिनी बदला, कित्याक सर्गीचें राज लागीं पावलां आनी देवाचें राज जावन आसा मोगाचें राज. आनी असलो उजो पेटोवंक सोमी जेजू क्रिस्त आशेता, कित्याक जेजूच्या काळार पत्क्यांक, थोंठ्यांक, ह्या समाजांत स्थान मानतल्यांक कितेंच थंय मोग नातलो, कितेंच नातलो. आनी जे कितें उंचल्या जातीचे म्हूण आसले, जावं पुरो फारिजेव, जावं पुरो सादू साई, ह्या लोकांचे शोशण करनासले, तांकां कितें मोग म्हूण कळीत नातले. आनी जेजू क्रिस्त ह्या लोकांक थंय आपणसो मोगाचो उजो पेटयता. आनी जेन्ना हो मोगाचो उजो पेट्टा थंय कितेंच पाड उरना, कित्याक म्हळ्यार उज्याचें लक्षण कितें, उजो उल्फयता. जें कितें पाड आसा आमी उज्या घालता आनी उजो संपूर्ण नाश करता, संपूर्ण नाश करता. आनी आमकां कोता उजो नितळ करता, उजो नितळ करता. सांग पावलाच्या 13व्या अध्यायांत आमी आयकता, मोग मोगाचो उजो मोग जावन आसा खोटेपण चिंतना, मोग कोणा थंय पाड चिंतना, मोग निस्क अणिस्कळपण चिंतना, थंय कपट पडना, थंय कितें भेबदें पडना. त्या पासून तूं मोगाळ भाव बनी न्हू. जेजूक जेजून ओलो मोगाचो उजो पेटयलो. आज आमी हांव संवसारा उजो लावंक आयला म्हणटना जेजून मोगाचो उजो पेटयलो. आनी जेन्ना मोगाचो उजो पेटयता जेजू, थंय वेगळे सर येता. कित्याक म्हळ्यार ज्या लोकांक मोगाच्या मोग कितें म्हूण कळीत नातले, त्या लोकांक जेजू क्रिस्तान मोग दिलो, जेजू क्रिस्तान स्थान म्हण दिलो. आनी असल्यांचेंच सर्गींचें राज म्हूण सगळ्यांक उक्त्यान परगट केलें. आनी असले विशय आयकतना जो कोण लोक आनीकय कपाटीपणान जिवंक आशेता, जो कोण लोक आनीकय भ्रश्टाचारान जिवंक आशेता, जो कोण लोक आनीकय अनिस्कळपणान जिवंक आशेता, ह्या खोटेपणान जिवंक आशेता, तळ्या लोकांक वेगळो सर हाडटा. त्या पासून तूं सुमी तुजो म्हणटा हांव आयलां वेगळो सर हाडूंक, कित्याक हांवें मोगाचो उजो पेटयला. जेन्ना मोगाचो उजो पेटयता मोगाळ भाव भयणो, मोग संपूर्ण लासता, पुराय लासून काडटा, पुराय गिळटा, आनी थंय नवें सांग हाडटा, थंय नितळपण हाडटा, थंय बोरेंपण हाडटा, आनी थंय जातलें सर्गींचें राज. तर मोगाळ भाव भयणो, अरियेक क्रिस्तांवाक जेजू क्रिस्तान एन्सो आपोवणें दिलां, अरियेका शेतांत तुमी वावर करतना अरे तुमच्या घरांत तुमी वावर करतना, ह्या खंय आसतना मोगाचो उजो तुमी पेटोवंक आसा. जेन्ना मोगाचो उजो पेटयतना तुमकां इनकार येता, तुमकां तिरस्कार येता, हें जेजू की घडलां. जेजून कदळ मोगाचो उजो पेटयलो गी त्या वेळार जेजू की इनकार आयलो, जेजू की कुर्सार मारले, जेजूसय जीव लागाड घडलो. आनी हेंस घडलें हरियेकल्या सांत सांतिनीक, जेन्ना तांणी तो मोगाचो उजो पेटयलो लोकांक थंय, ह्या लोकांक स्थान म्हण नातल्या थंय, ह्या लोकांक कितेंच नातल्या थंय तो मोगाचो उजो पेटयलो. तेन्ना तांकां इनकार आयलें, तांकां सिंवाच्या त्या बिडाराक घालें, तांकां उज्यान लसलें, तांकां तांचे शीस कापले, तांकां कितें केलें, तांकां दगदनी आयली. पूण तो मोगाचो उजो आजुनी पालवना, तो मोगाचो उजो आजुनी पोसभ्यांत जळतो आसा. तसो उजो मोगाळ भाव भयणो आमकां सर्वांक दिला. आनी असलो मोगाचो उजो आज आमच्या जिवितांत परत आमी पेटोवंक जाय, आनी हो तक्षणां पेटोवंक जाय. कित्याक देवान जेजू क्रिस्तान हो उजो आमच्या काळजांनी पेटयलो आसा. जेन्ना असलो उजो आमच्या काळजांनी मोगाचो उजो पेटयलो आसता, आनी हो कितें पाड आसा समाजांत, कितें पाड म्हजे थंय आसा, म्हज्या कुटुंबांत आसा, म्हज्या समाजांत आसा, खान उडयतलो आनी नवी रस्न आमकां करतलो. आनी समाजांत ह्या म्हज्या जिवितांत, म्हज्या कुटुंबा जिवितांत एक नवें सांग वाडटलें. आनी थंय जातलें वेगळें सर पाड आनी वायट, थंय जातलें देवाच्या राजा आनी सैतानाच्या राजा विरोध एक झगडें. आनी हो मोगो सुद्दां सदांच पेटोवन कोण दवरता, थंय ताका त्या सर्गेचें राज मेळटलें. तर मोगाळ भाव भयणो आमी प्रयत्न करया, हो उजो आमच्या काळजांत आसा,
आमच्या जिवितांत आमी तो पेटोवन आमचें जिवीत पयलें बरें करया, आमचें जिवीत नितळ करया. कित्याक उजो नितळ करता, भांगार उज्यान घालून नितळ करचें. तशें आमचें जिवीत आमी ह्या उज्यांत, मोगाच्या उज्यांत आमी नितळ करया. आमचें तें आसलें कापाटीपण जावं बरो, आमचें तें आसलें तें फाड कितें चिंता पासा, हेरां भशेन खोबऱ्यो करचें, हेरां भशेन उलोवचें, हेरांक जाता तितलें आमी खान सकलां घालचें, हेरांक हेराचे भशेन खोबरें करून तांचें जिवीत फुडार्थ वाड करचें. तशें सोड न्हू, आज मोगाचो उजो आमी पेटोवया. मोगाचो उजो पेटोवन आमी परत एक बरी क्रिस्तांव जावंक प्रयत्न करया. ह्या कृपा खातीर त्या सभाक जेजूक लागीं आमी मागया. आमेन.